चिखलदरा तालुक्यातील वाढती जनसमस्या व शासकीय योजना सारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांची आढावा बैठक वन विभागाच्या रेंजर कॉलेजमध्ये शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती। या बैठकीमध्ये चिखलदरा तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, रोजगार सेवक, ग्रामसेवक, तांत्रिक अधिकारी, शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी तसेच सर्व विभागातील प्रमुख अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते। वन विभागातील अधिकाऱ्यांचे वाढते अत्याचार, तालुक्यातील शैक्षणिक समस्या, नरेगातील समस्या, गावातील स्वच्छतेच्या समस्या, तालुक्यातील शाळांमध्ये शिक्षकांची सतत गैरहजेरी, ग्रामसेवकांची ग्रामपंचायतमध्ये अनुपस्थिती तसेच तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्यांसारख्या महत्त्वपूर्ण मुद्दे मांडून या समस्यांना त्वरित निकाली काढण्यात यावी अशी मागणी यावेळी अधिकाऱ्यांसमोर गावातील जनप्रतिनिधींनी केली। ग्रामीण क्षेत्रातील नागरिकांनी वाढती विविध समस्यांमुळे विभागीय अधिकारी सावनकुमार यांच्यासमोर आपली नाराजगी व्यक्त केली। तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत विस्तार अधिकाऱ्यांच्या शिक्षकांवर लक्ष नसल्यामुळे आज मेळघाटातील शिक्षणाचे 3:13 वाजले आहेत असा प्रश्न सरपंचांनी बैठकीमध्ये उपस्थित केला। उपविभागीय अधिकारी सावनकुमार यांनी बैठकीमध्ये मांडण्यात आलेल्या तक्रारीवर तोडगा काढून तालुक्यातील वाढती जनसमस्या प्रयत्न करून त्वरित निकाली काढण्यात येणार असे बैठकीमध्ये सांगितले। RCN न्यूज करिता जुने दैमत, परतवाडा, मेळघाट।